नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज मस्त अशी आपल्याला कोशिंबीर करून दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारे कोशिंबीर केली जाते. नुसती काकडीची केली जाते, गाजराची केली जाते, पण आता ही मिक्स मी करणार आहे. आणि त्यामध्ये मी हे शिमला मिरचीचा पण अर्ध्या शिमला मिरचीचा वापर करते आणि खूप छान लागते. बघा, कच्चं मस्त आपल्या पोटात गेलेलं गरमीमध्ये चांगलं असतं, किंवा रेग्युलर तुम्ही असं खाल्लं तरी चांगलं असतं. नुसती खाल्ली तरी चालेल, किंवा वरण भाताबरोबर कोशिंबीर असली तरी पण खूप छान लागते. आता ही अर्धी शिमला मिरची बारीक करून घेणार आहे, कांदा बारीक करून घेणार आहे आणि टोमॅटो बारीक करून घेणार आहे. बीट, गाजर आणि आपल्याला गाजर, काकडी हे आपल्याला किसून घ्यायचं. ते मी हे सर्व कापून किसून घेते, मग आपल्याला भेटते. कापताना व्हिडिओ करत बसले तर व्हिडिओ मोठा होऊन जातो, त्यामुळे मी हे सर्व बारीक करून घेते. हे बघा, आता आपण गाजर, बीट, काकडी हे किसून घेतलेलं आहे. टोमॅटो, कांदा, शिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण ह्या पॉटमध्ये हे सर्व घालून घ्यायचं. हे बघा, प्रथम आपण बीट घालून घेतलं, मग काकडी घालून घेतली. काकडी ही मी साल काढून किसून घेतलेली आहे. सालासकट घातली तरी चालून जाते, आणि मी साला किसून घेतलेली आहे. गाजर किसून घेतलेलं आहे. शिमला मिरचीचे बारीक पीसेस केलेले आहे आणि अर्धीच शिमला मिरची घेतलेली आहे. म्हणजे जे एक एक वस्तू आपण घेतो किंवा दोन दोन वस्तू घेतले त्यातना आपण अर्धी शिमला मिरची घेतली तरी चालून जाते. खूप छान लागते. दाताखाली कच्ची अशी आली की आपल्याला खायला. एक कांदा बारीक करून घेतलेला आहे, तो आपण आता घालून घेतला आहे. आणि माझ्याकडे टमाटर छोटे होते टोमॅटो, त्यामुळे 2 टोमॅटो, म्हणजे त्यातली आतली जी बी असते ना ती काढून हे टोमॅटो मी बारीक करून घेतलेले आहे, ते आपण आता ह्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता हे सर्व आपण ह्यामध्ये घातल्याच्या नंतर परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे एकजीव करून झाल्याच्या नंतर ह्याला आपल्याला तडका द्यायचा आहे, जेणेकरून जिरे, मोहरी आणि कढीपत्ता ह्याचा मी तडका देणार आहे. तर मी आता तेल गरम करून घेते प्रथम, आणि मग आपण तडका द्यायला घेऊया. त्याआधी मी थोडंसं मीठ घातलं, आणि मीठ मी थोडंसं घालते. आणि ज्या वेळेला आपल्याला खायचं असेल त्यावेळेला मग मीठ घालायचं. जास्त तुम्ही मीठ घालून ठेवलं तर पाणी पाणी होऊन जातं, त्यामुळे आधी थोडंसंच मीठ घालून घ्यायचं. आता आपण त्याला तडका द्यायला घेऊया. आणि मस्तपैकी तडका दिला तर ही कोशिंबीर अजून खूप छान लागते. हे बघा, आता मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम करून घेतल्यानंतर प्रथम मी जिरं घालून घेते. जिरं अर्धा चमचा घेतलेलं आहे, मोहरी पण अर्धा चमचा घेतलेलं आहे, आणि कढीपत्ताची पानं मी अशी चुरून घेतलेली आहे हाताने. अख्खी कढीपत्त्याची पानं घालणार नाही आहे, ती चुरून घेतलेली आहे. ती यामध्ये व्यवस्थित आता आपण तडका देऊया. आणि तडकावाली कोशिंबीर पण, साधी अशी कोशिंबीर पण छान लागते, पण तडकावाली कोशिंबीर पण खूप छान लागते. तर नक्की अशा प्रकारे शिमला मिरची वगैरे वापरून मस्तपैकी अशी तुम्ही कोशिंबीर वरण भाताबरोबर, कशाबरोबर तुम्ही अशा साध्या पद्धतीमध्ये पण तुम्ही कोशिंबीर खाऊ शकता. पण ह्याच कोशिंबीरची तुम्हाला मी अजून एक कोशिंबीर करून दाखवणार आहे. ती तुम्ही व्हेजच्याच दिवशी खायची, नॉनव्हेजच्या दिवशी खायची नाही, कारण त्यामध्ये मी आता काय वापरणार आहे तुम्ही आता व्हिडिओ करता करता बघा. ती खूप छान लागते. नुसती खायला तर मला तर आवडते, तुम्हाला पण आवडेल. तुम्ही नक्की करा. आता हे बघा, हे घरचं दही आहे. दही घरचं असलं तर जाड असतं आणि आंबट नसतं, महत्त्वाचं म्हणजे. त्याच्यामुळे घरचं दही वापरायचं. आणि घरचं दही नसेल तर इमर्जन्सी आपण बाहेरून पण दही आणून अशा प्रकारे कोशिंबीर करू शकतो. तर आता आपण हे दही घेतलेले आहे. आता मी 2.5 चमचे जायसारखं दही घेतलेलं आहे. जेवढे आपल्याला जर कोशिंबीर खायचे तेवढंच आपल्याला दही घ्यायचं. सर्व खायचे असेल तर सर्वामध्ये दही घालू शकतो आपण. आता थोडी खायची आहे तर थोडं घ्यायचं. आणि ही कोशिंबीर तुम्ही वरण भाताबरोबर वगैरे पण चांगली लागते. आणि दहीवाली कोशिंबीर तुम्ही नुसती खाल्ली तरी छान लागते. आता ह्यामध्ये मी जी चवीनुसार साखर घालून घेतलेली ती सर्व एकजीव करून घेतली. आता ह्यामध्ये प्रथम मी थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, ती घालून घेऊया. आणि त्यानंतर मी हे दह्यामध्ये घालून घेणार आहे. दह्यामध्ये तुम्हाला आता जेवढं मी दही घेतलं आहे आणि मला दह्यामध्ये केवढी कोशिंबीर करायची आहे त्यानुसार मी हे 1-2 किंवा 2.5 चमचे जायसारखं आपल्याला ह्यामध्ये ही कोशिंबीर घालून घ्यायची आहे. म्हणजे जेवढं खायचं आहे त्यानुसारच आपण हे करून घ्यायचं आणि खाऊन घ्यायचं. एकदम खूप जण असली खाताना तर आपण सर्वामध्ये दही घातलं तरी चालेल. कोणाला दहीवालं आवडतं, कोणाला दही घातलेलं नाही आवडत, त्यामुळे सर्वामध्ये दही घालायचं नाही. आणि कोणाला साखर घातलेलं नाही आवडत, कोणाला नुसतं मीठ घातलेलं आवडतं, त्यामुळे त्यांच्या आवडीनुसार आपण ते बनवायचं. एकदम सर्व दही घालायचं नाही. आता हे बघा, अशी मस्तपैकी
आपली दही आणि साधी अशी दोन्ही प्रकारची मी कोशिंबीर तयार केलेली आहे। आपण पण नक्की अशा प्रकारे करून बघा आणि खाऊन बघा, खरोखर खूप छान लागते। हे साखरवालं जे कोशिंबीर केले आहे ती तर एक नंबर लागते, नक्की करा, मस्तच लागते। हे बघा मंडळी, छान मी आपणास एकाच प्रकारामध्ये दही घालून दुसरा प्रकार करून अशी कोशिंबीर बनवून दाखवलेली आहेत। अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते। आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर आता इथेच थांबते। मस्त खा, स्वस्थ